शेकडो कॉलेजेस आणि हजारो कोर्सेस, पण यातूनही आपल्या आवडीचा कोर्स आणि आवडतं कॉलेज अगदी अचूक निवडा ॲडमिशन प्लेक्सच्या मदतीनं, कारण स्वप्नांना ऑप्शन्स नसतात. होय, ॲडमिशन प्लेक्स तुमच्या हक्काचा करिअर मार्गदर्शक. 10वी-12वी नंतर तुमच्या करिअरला योग्य दिशा देण्यासाठी आपल्या स्वप्नातला कोर्स, आपल्या स्वप्नातलं कॉलेज, प्रवेशाबाबतची परिपूर्ण माहिती, स्कॉलरशिप स्ट्रक्चर, विविध प्रवेश परीक्षांची माहिती आता केवळ एकाच क्लिकवर. आजच भेट द्या आणि साइन अप करा. ॲडमिशन प्लेक्स म्हणजे तुमच्या हक्काचा करिअर मार्गदर्शक आणि उज्ज्वल यशाचा एकमेव राजमार्ग. नमस्कार, कोकण साथ लाईव्हच्या या विशेष मुलाखत मालिकेमध्ये आपलं स्वागत. आपल्याला कल्पना आहे की सध्या प्रवेशाचे दिवस आहेत, करिअर घडवण्याचे किंवा करिअरला नवीन दिशा देण्याचे दिवस आहेत. आणि या दिवसामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपलं करिअर जर घडवायचं असेल तर आपल्याला अनेक वेळा एका चांगल्या मार्गदर्शकाची गरज असते. आणि ही गरज पूर्ण करणारी ॲडमिशन प्लेक्स ही एक नवी फर्म आपल्या समोर आहे आणि गेल्या काही दिवसापासून त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने कार्य सुरू आहे. याच संदर्भात आपण गेल्या काही दिवसांमध्ये 2-3 मुलाखती घेतल्या, त्यांची कार्यपद्धती कशी असते हे सगळं समजावून घेतलं. याही पुढे जाऊन आता आणखीन एक गोष्ट फार महत्वाची असते की केवळ गुणवंतांनाच या सगळ्या करिअरमध्ये किंवा या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येतं का, की ज्यांना गुण कमी आहेत त्यांना काही वेगळे ऑप्शन्स असतात, वेगळ्या मार्ग असतात करिअर घडवण्याचे. तर याही संदर्भात ही संस्था मार्गदर्शन करते. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत कमलाकर सर. कमलाकर सर, तुमचं खूप खूप स्वागत. मी सरांच्या संदर्भात आणखी चांगली माहिती सांगतो की ते आपल्या वेंगुर्ल्याचेच आहेत, कोकणातलेच आहेत, कोकणचे सुपुत्र आहेत. पुण्यामध्ये जाऊन त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं कौशल्य सिद्ध केलेलं आहे. आणि खरंच एक काळाची गरज म्हणून ही संस्था आता पुढे येते आणि अनेक चांगल्या उपक्रमांमध्ये म्हणा किंवा अनेकांच्या आयुष्यामध्ये एक चांगलं करिअर आणण्यासाठी ही संस्था प्रयत्न करते. कमलाकर सर, मला सर्वप्रथम या गोष्टीची माहिती द्या की ही तुम्ही खूप संगणकापासून सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलंय, मुलं घडवण्याचं काम केलेलं आहे, अनेकांचं करिअर घडवण्याचं काम केलेलं आहे. पण ही संस्था स्थापन करावी अशी तुम्हाला कधी हे संकल्पना सुचली? तुम्ही माझा उल्लेख केलात की माझं 12वी पर्यंत शिक्षण तर कोकण साथ लाईव्ह ज्या भागातून त्याचा आज प्रचार करत आहे तिथपासूनच तर माझा प्रवास सुरू झाला. कारण का मी कोकणातलाच आहे आणि शिरोड्यासारख्या गावी माझा प्रवास 12वी पर्यंत होता. आणि 12वी नंतर पुण्यामध्ये संगणकाचं शिक्षण घेतल्यानंतर ज्यावेळी मी नोकऱ्या करत होतो वेगळ्या ठिकाणी, त्यावेळी आपल्याला असं वाटतं की कोकणी माणूस काहीतरी एंटरप्रेनर व्हायला पाहिजे, उद्योजक व्हायला पाहिजे. आणि या उद्देशानंच 5 वर्ष नोकरी केल्यानंतर ज्यावेळी संगणकीय व्यवसायामध्ये उतरायचं असं ठरवलं. कारण की अनेक वेळा आपण असं म्हणतो की तो व्यवसायात पडला नाही, तो उतरलो. आणि तो उतरत असताना आपण योग्य प्रकारे कसं लोकांपर्यंत जाऊ शकतो याचाच प्रवास गेले 20 वर्ष आपला सुरू आहे. आणि आम्हाला प्रामुख्याने अनेक संधी ज्या मिळाल्या त्या 4000 शिक्षण संस्थांबरोबर काम करण्याची संधी मिळाली, जवळजवळ 18 विद्यापीठांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आणि आजपर्यंत 15 लाख विद्यार्थ्यांपेक्षा जास्ती पालक आणि विद्यार्थी यांना एकत्र भेटल्यामुळे असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांना करिअर तर घडवायचं असतं. कोणी ऐक्यू बातमीवर सांगत असतो, कोणीतरी म्हणतो की माझा मावस भाऊ आहे, चुलत भाऊ आहे, त्याने IT मध्ये करिअर केलंय. कोणतरी म्हणतं की मला कॉमर्स जरी घेतलेलं असतं तरी त्याला वाटतं की मला पायलट व्हायचंय. तर नेमकं त्याला कळलं पाहिजे की करिअर म्हणजे शेवटी आवडीचं क्षेत्र आहे. शेवटी प्रत्येकाला असं वाटत असतं. अनेक वेळा आपण 5वीत किंवा 10वीत सुद्धा विद्यार्थ्याला विचारतो तुला काय व्हायचंय, आणि अनेक वेळा त्याची करिअरची संकल्पना बदलत राहते. आणि मुख्यत्वे करून कोकणामध्ये ज्यावेळी आपण शिक्षण घेत असतो, महाविद्यालयात 10वी-12वीचं शिक्षण घेत असतो, अशा वेळी आपण असं टिपिकली असं विचारतो की तू काय करतलय, तर मी म्हणतो नाही मी 11वी कॉमर्सला ऍडमिशन घेणार. तर माझा मित्र जिकडे ऍडमिशन घेतोय तिकडेच मी पण म्हणतो हा मी पण घेतलंय, तिकडेच घेतलंय. पण मला नेमकी खरीच आवड आहे का आणि मला कोण मार्गदर्शक मिळणार आहे का? कारण का जसं आपण म्हणतो की मला योग्य मार्गदर्शन मिळालं तर मी त्या ठिकाणपर्यंत पोहोचू शकतो. आणि या संकल्पनेतून
की महाराष्ट्रातील किंवा देशस्तरावरचे वेगवेगळे जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत किंवा ज्याला ज्याला करिअर म्हणून करायचं आहे, म्हणजे एखादं शिक्षण घेणार आहे आणि त्याला शिक्षणाच्या संधी कुठे कुठे उपलब्ध आहेत याची एकत्रित माहिती, म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शिक्षणाचा उपक्रमासाठीच्या वेळा गुगलवर गेलात तर वेबसाईट्स आहेत. प्रत्येक जण म्हणतं की डिजिटल क्रांतीमध्ये एकत्रितरित्या सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित माहिती मिळावी. पालक आणि विद्यार्थी करिअरची चर्चा करत असताना एकत्रित बसून त्यांनी वेळा पर्याय शोधावेत. या संकल्पनेतून या संस्थेची खरी निर्मिती करण्याचा प्रस्ताव पुढे आला की आपण एकत्रित काय करू शकतो. आणि याच्या मागे आमचा अनुभव होता की पालक आणि विद्यार्थी करिअरच्या बाबतीत अनेक वेळा फ्रस्ट्रेशन मध्ये जातात, डिप्रेशन मध्ये जातात, अनेक वेळा त्यांना समजत नाही किंवा त्यांना असं वाटतं की नेमकं कॉलेज कोणतं आहे. उदाहरणार्थ ज्यावेळी विद्यार्थिनींचा प्रश्न येतो त्यावेळी सिंधुदुर्गातला पालक जरी बीएससी ऍग्री सारख्या कोर्सला पुण्यासारख्या कृषी महाविद्यालयात जरी मिळालं ऍडमिशन, तर मी अनेक वेळा बघितलंय, मी कुडाळ सावंतवाडीचे पालक स्वतः बघितले, तर ते म्हणतात की माझ्या मुलीची आधी सोय होतली काय. म्हणजे इथपासूनचा प्रश्न, म्हणजे विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळतंय याच्याही पेक्षा तो अनेक वेळा असा संभ्रमात असतो की खरंच मी ऍडमिशन इथे घेऊ का. तर या सगळ्याचं एकत्र उत्तर देण्यासाठीच म्हणून ऍडमिशन फ्लेक्स आणि कल्प टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्ही सर्व सहकारी मिळून हे एक सिंगल अम्ब्रेला सोल्युशन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या सगळ्या प्रयत्नामध्ये एक सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे कसं की काही दिवसांपासून आता या करिअर किंवा या संदर्भात लोकांना मार्गदर्शनाची गरज भासू लागली, कारण कॉलेजेसची संख्या प्रचंड वाढली, नवनवीन क्षेत्र निर्माण झाली. या सगळ्यामध्ये या सगळ्याचा एकत्रित समन्वय साधताना आणि त्यावर अचूकपणे मार्गदर्शन देताना म्हणजे देण्याचं एक आव्हान मोठं असतं की कुठला विद्यार्थी कुठल्या क्षेत्राचं समोर आपल्या घेऊन येईल करिअर ऑप्शन्स हे आपल्याला कळत नसतं. पण त्याहीपेक्षा या सगळ्या मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने, केवळ मुलांनाच नव्हे तर पालकांचंही काउन्सिलेशन चांगल्या पद्धतीने करण्याचं काम तुम्ही सुरू केलं. हे सगळं आव्हान तुम्ही कसं पाहिलं? अनेक वेळा पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये आम्ही भेदभाव करतच नाही, कारण की आमच्या दृष्टीने टेबलच्या समोर ज्यावेळी बसतात त्यावेळी दोन त्या ठिकाणी व्यक्ती आलेले असतात असंच मला वाटतं, आणि एक व्यक्ती एकाला घेऊन फक्त आलेली आहे. तो सायलेंट मध्येच बसलेला असतो. तो काय म्हणतो की सर मला काय माहित नाही, आणि पालक म्हणून आम्ही अनेक वेळा असं सांगतो की माझी जबाबदारी म्हणून मी काय स्वीकारतो. 12वी मध्ये विद्यार्थी ज्यावेळी येतो त्यावेळी मी फी भरेन, सर याला काय करायचंय ते बघा. पण अनेक वेळा असं आमच्या लक्षात आलं की त्याला काय करायचंय हे विचारण्यासाठीच जो पालक सांगत असतो त्यावेळी आम्हाला असं लक्षात आलं की त्या मुलाला ते काय करायचं नसतं. म्हणजे घरात काहीतरी चर्चा झालेली असते की आपण आता पुण्याला जाऊन इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊया आणि तो तुझा चुलत भाऊ आहे ना, तुम्ही दोघांनी एकत्र मिळून रूम घ्या आणि तिथे शिक्षण करा. पण मुलाच्या डोक्यात अनेक वेळा वेगळेच काहीतरी विचार असतात. तो म्हणतो की सर मला इंजिनिअरिंग नाही करायचंय. मग अशा वेळी ज्यावेळी आम्हाला असा प्रश्न येतो आणि समोर आम्ही 15 लाख चेहरे आता वाचल्यानंतर म्हणजे रीड करू शकतो आम्ही चेहरा की समोरच्याच्या मनात नेमकं काय आहे. म्हणजे ह्याला जसं आपण विज्ञान युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, तसंच आमच्या समोर व्यक्ती बसल्यानंतर लक्षात येतं की पालकांचं मत काहीतरी वेगळं आहे आणि विद्यार्थ्याचं मत काहीतरी वेगळं आहे. अशा वेळी आम्ही एक भूमिका घेतो की पालकांशी संवाद वेगळा साधतो आणि विद्यार्थ्याशी संवाद वेगळा साधतो. एका कॉन्फरन्स आणि ज्याला आपण काउन्सिलिंग म्हणतो याच्यामध्ये आम्ही समजून घेतो की विद्यार्थ्याची मुख्य आवड काय आहे. कारण की अनेक वेळा नुसते पालक ऍडमिशनसाठी फी भरू शकतील, पण तो शेवटी 4 वर्षाचा अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्याला पेलवतोय का, त्याची खरंच ती मानसिकता आहे का. त्याचबरोबर त्याला हे शहराचं वातावरण, कारण की आपण ज्यावेळी एखाद्या ग्रामीण भागातून येतो त्यावेळी आपल्याला अनेक वेळा एक्सप्रेस करता येत नाही, मला काय म्हणायचं हे सांगता येत नाही. अशा या शहरीकरणाच्या आणि धावपळीच्या युगामध्ये आपण ऍडजस्ट कसे करणार. तर ह्याची आम्ही काही प्रश्नावली त्याच्या समोर ठेवतो की विचारतो खरंच तुला इंजिनिअरिंग मध्ये तुला नेमकं काय करायचंय, इंजिनिअरिंग मध्ये 4 गोष्टी तुला काय माहिती आहेत. याच्यातून आम्हाला लक्षात येतं. तो म्हणतो सर मला हे खरंच करण्यात इंटरेस्ट नाहीये, आमची गावाकडे शेती आहे, आम्हाला छानपैकी काजूची बाग आहे, आंब्याची बाग आहे, आणि मला ट्रॅडिशनल पद्धतीपेक्षा काहीतरी वेगळं करायचंय. लोक आमच्या बागेत म्हणतात 5 एकर मध्ये फक्त 150 आंब्याची झाड आहेत, खरंच तिथे
मी शिक्षण घेतलं तर जास्ती काहीतरी उत्पन्न घेऊ शकतो का? अशा वेळी आम्ही म्हणू शकतो की तू कशाला घेतो, बीएससी ॲग्रीसाठी तू जायला हरकत नाही. कारण का तू 12वी सायन्स केलं असलंस तर तुला फार्मसीला पण जाता येत आहे, तू इंजिनिअरिंग पण करू शकतोस, तू ऍग्रिकल्चरला पण जाऊ शकतोस किंवा इतरही कोर्सेस तू करू शकतोस. या माध्यमातून अनेक वेळा संवाद, कारण काय, करिअर घडताना सगळ्यात महत्वाचं कारण आहे तो संवाद. आणि संवाद योग्य वेळी योग्य ठिकाणी झाला तरच करिअर घडण्यामध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन होतं, असं आम्हाला आजपर्यंतचा अनुभव आहे. सर, ही खूप चांगल्या पद्धतीनं आपली वाटचाल सुरू आहे. अतिशय चांगला रिझल्ट येतोय आता आणि बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत या सगळ्या आपल्या फर्मचं काम पोचतंय. आणि एक त्या संदर्भातली जी जागरूकता असेल की करिअरच्या संदर्भात कुणाचं तरी आपण मार्गदर्शन घ्यायला हवं की जेणेकरून आपल्याला एक चांगली दिशा मिळू शकते. तर हे खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. आपण ऍडमिशन फ्लेक्सचे याही पुढे जाऊन आता भविष्य काळातले काय उपक्रम असतील किंवा काय नवीन नवीन आपण देणार आहात? मी मगाशीच म्हटलं की ऍडमिशन फ्लेक्स हे जे पोर्टल आहे, या पोर्टलच्या माध्यमाद्वारे आपण जसं आपण आज सगळीकडे भारत काय म्हणतंय, वसुदैव कुटुंबकम अशी जी संज्ञापना आपण स्वीकारलेली आहे, तसंच हे एकत्रित माहिती मिळणारं जे पोर्टल आहे की थोडक्यात असं म्हणा की ज्याला शिक्षण घ्यायचं आहे तर नेमकं त्याला शिक्षण कुठे घेता येईल, कसं घेता येईल. म्हणजे लर्नर आणि ट्रेनर म्हणजे एखादी इन्स्टिट्यूट आहे जी उत्तम प्रकारे करिअर घडवत आहे. म्हणजे त्याला प्रत्येक वेळी काही 4 वर्षाचा कोर्स करायला पाहिजे, 2 वर्षाचा कोर्स करायला पाहिजे किंवा 6 महिन्याचा कोर्स सुद्धा करून उत्तम आपण करिअर घडवू शकतो. या सगळ्यासाठी ज्याला आपण म्हणतो ऍग्रिगेटर मॉडेल म्हणूया, आजच्या युगामध्ये ऍग्रिगेटर मॉडेल म्हणजे जेणेकरून जगामध्ये कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत याची एकत्रित माहिती. म्हणजे आज आम्ही या ठिकाणी प्रोफेशनल कोर्सेसची माहिती आणली आहे आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सिंधुदुर्गातल्या अनेक विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलोय की महाराष्ट्रामध्ये किती व्यावसायिक अभ्यासक्रम आपल्याला 12वी नंतर 10वी नंतर करता येतात. आर्ट्सच्या विद्यार्थ्याला कोणते करता येतात, कॉमर्सला कोणते करता येतात, सायन्सला कोणते करता येतात. आता उदाहरणार्थ उद्या जर तुम्ही मला विचारलं की एखादा विद्यार्थी असा आहे की जो 10वी नापास झालेला आहे, मग अशा विद्यार्थ्याला पण काहीतरी करिअर घडवायचंच आहे. तर आपल्या या ठिकाणी विज्ञान आश्रम सारखी संस्था आहे जी रुरल टेक्नॉलॉजीज मध्ये एक उद्योजक विकास करण्याचं काम करत आहे. यांच्याही बरोबर ऍडमिशन फ्लेक्सने आपण टायअप केलेला आहे की जेणेकरून जो नापास विद्यार्थी, कारण का अनेक वेळा पासला महत्व आहे पण नापासला महत्व नाहीये. आपण म्हणतो की हा काही शिकत नाहीये, आम्ही खर्च केलाय. त्या नापास विद्यार्थ्याला त्याच्यावर गुंतवणूक किती झालेली आहे ही त्याच्या घरातूनच त्याला ऐकायला मिळते. मग शेवटी गुंतवणूक म्हटलं की त्याला परतावा मिळणं आवश्यक आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी परतावा म्हणजेच उद्योजक जर झाले आणि त्याला जर आमचं कॉन्ट्रीब्युशन मिळालं तर आमच्या भविष्यकालीन वाटचालीमध्ये हेच महत्वाचं आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रातील जे जे विद्यार्थी आहेत त्यांना देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ते करिअर कसे घडवू शकतात याचीच एकत्रित माहिती मिळण्यासाठी अनेक संस्थांबरोबर आम्ही करार करतोय. अनेक विद्यापीठांबरोबरचे जे आज ओपन लर्निंग प्लॅटफॉर्मचे कोर्सेस आहेत, म्हणजे आपण आता न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये क्रेडिट्स जमा करणार आहोत. ह्याच्या पुढे आपण जसे बँकेत पैसे गोळा करणार होतो आतापर्यंत रोजी रोटीसाठी किंवा पुंजी आपण जसं म्हणतो, तसं करिअरमध्ये ह्याच्या पुढे लोकांना जसं बँकेमध्ये डेबिट आणि क्रेडिट असं असतं तसं ह्याच्या पुढे क्रेडिट तुम्हाला करिअरमध्ये लागणार आहेत. तर क्रेडिट्स आपण अभ्यासक्रम शिकत असताना कसे क्रेडिट्स जमा करून ठेवू शकतो या संदर्भातलीच अनेक गोष्टी आम्ही भविष्य काळात याच पोर्टलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. खूपच सर अतिशय चांगला उपक्रम आहे आणि नवीन संकल्पना आहे. निश्चितपणे या सगळ्या संकल्पनेचा फायदा होईल आणि महाराष्ट्रातले अनेक मुलं आपल्या योग्य करिअरला निवडतील आणि यशस्वी होतील जीवनात. खरं तर या सगळ्या तुमच्या उपक्रमाला किंवा तुमच्या या सगळ्या ऍक्टिव्हिटीला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळते आणि याही पुढे आणखीन मोठ्या पद्धतीनं सहकार्य मिळेल अशा मी आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण विज्ञान आश्रमाचा उल्लेख केला तर त्या संदर्भात
योगेश कुलकर्णी सरांशी पण आपण बोलणारच आहोत आणि तेही माहिती आपण घेणार आहोत सविस्तरपणे की कशा पद्धतीने ते काम चालतं, ऍडमिशन फ्लेक्स कशा पद्धतीने त्या संस्थेशी जोडली गेलेली आहे. तर याही गोष्टीवर आपण काम करू. तुर्तास मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून या संपूर्ण गोष्टींची आम्हाला माहिती दिली. कोकणातल्या आमच्या काही मुलांची आणखीन पालकांचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर आम्ही निश्चितपणे आपल्यापर्यंत त्या पोहोचवू आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करेन की आपण आणखीन काही वेळ आमच्या चॅनलसाठी द्यावा. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. अर्जुन सर, फक्त एकच सांगतो की आपल्या कोकण 7 टीमचं खरंच मी फाउंडर डायरेक्टर म्हणून अभिनंदन करतो. कारण काय, आपण सगळेच खरंच व्हर्च्युअली कनेक्टेड झालेलो आहोत. आणि आज विज्ञान युगामध्ये मी पुण्यात बसलोय, तुम्ही सावंतवाडी किंवा तुमच्या स्टुडिओमध्ये असाल, आणि आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी मित्रांसाठी कोकण 7चा पूर्ण टीमचं मी खरंच अभिनंदन करतो. प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया मधली टीम असो, आणि तुम्ही ऍडमिशन फ्लेक्स ही जी शृंखला चालवली गेले 4-5 भागामध्ये, माझे सर्व सहकारी आणि आपण सर्वांनी मिळून जी मेहनत घेतली, याची खरी फलश्रुती आपल्या या सर्व प्रोग्राम मधून 4 विद्यार्थ्यांनी त्यांचं करिअर घडवलं, तरच आपल्या या संपूर्ण शृंखलेची फलश्रुती आली असं मला वाटतं. त्यामुळे सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांना माझं खरं आवाहन असं आहे की तुमचा एक जीवाभावाचा तुम्हाला मार्गदर्शक पुण्यामध्ये कोकण 7च्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेला आहे. तर बिनधास्त 400 किलोमीटर ट्रॅव्हल करा. तुम्हाला हक्काचा मार्गदर्शक, जसं आम्ही हक्काचा मार्गदर्शक ऍडमिशन फ्लेक्स म्हणतो, तसंच कोकण 7च्या लाईव्हच्या सगळ्या लोकांना सांगा, त्यांना विचारा, आणि ऍडमिशन फ्लेक्स बरोबर कनेक्ट होऊन अनेक विद्यार्थ्यांनी, कारण काय आपण ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी आहोत, आणि मी जसं म्हटलं तसं तुमच्यातलाच एक विद्यार्थी 12वी पर्यंत होतो, आणि त्यावेळी मला सांगणारे कोणी लोक होते. तुम्हाला सांगण्यासाठी, मी जगाला सांगण्यासाठी आज पोर्टल सुरू केलेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपयोग करून घ्यावा. आणि अर्जुन सर, परत एकदा तुम्हाला धन्यवाद. चौथ्या भागासाठी आपल्यासोबत आहेत योगेश कुलकर्णी सर. सर, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या चॅनलच्या वतीनं, सर्व दर्शकांच्या वतीनं आणि कोकणच्या वतीनं. आपण गेले काही दिवस शिक्षण क्षेत्रात खूप चांगल्या पद्धतीनं काम करता, वेगळ्या पद्धतीनं काम तुमचं सुरू आहे, आणि विशेषतः ऍडमिशन फ्लेक्स ही जी संस्था आहे त्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांना एक दिशा दाखवण्याचं काम करता. विशेषतः करिअर हा विषय ज्यांची गुणवत्ता चांगली आहे किंवा ज्यांना मार्क चांगले आहेत त्यांच्यासाठीच आहे असं आपला एक समज असतो, पण तसं न करता साधारणपणे ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या वाटा असतात, खूप चांगले करिअरचे मार्ग असतात. या संदर्भात आपण खास करून काम करता. मला एक सांगा की या क्षेत्राकडे तुम्ही कसे वळलात? मी माझं इंजिनिअरिंग झाल्यानंतर डॉक्टर कलबाग जे होते त्यांच्या संपर्कामध्ये आलो. त्यांनी विज्ञान आश्रम या संस्थेची स्थापना केलेली आहे, आणि 1983 साली त्यांनी विज्ञान आश्रमाची स्थापना केली. त्याचा उद्देश असा होता की जवळजवळ पूर्वी 83 साली 90% मुलं, आता काहीतरी 70% मुलं ही ड्रॉपआउट होतात किंवा शाळा मध्येच सोडतात, पूर्ण शिक्षण पूर्ण करत नाहीत. पण जर रूढ अर्थाने बघितलं तर हीच मुलं समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये चांगली काम करतात. आणि तुम्ही जर बघितलं तर म्हणजे आपल्या काय म्हणतात ना, टेक्निशियन म्हणून वेगवेगळ्या प्रकारचं काय म्हणतात शेतामध्ये, कारखान्यांमध्ये तुम्ही जर बघितलं जे मनुष्यबळ आहे की जे आपल्या देशाचं मोठ्या प्रमाणात सकल राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हातभार लावतं, अशी सगळी लोक कोण आहेत तर बघितलं तर 70% ऑफ द जी लोक आहेत ही आपल्या जीडीपी मध्ये मोठं कॉन्ट्रीब्युशन करतात. आणि मग ह्या मुलांना आपण ड्रॉपआउट कसं म्हणणार? तर मग त्यांनी विचार केला की आम्हाला हा जो काही ड्रॉपआउटचा प्रश्न आहे किंवा ग्रामीण भागामधल्या युवकांचा काय शिक्षणाचा प्रश्न आहे त्याच्यावर काम करायचं म्हणून विज्ञान आश्रमाची स्थापना 83 साली झाली. आणि डॉक्टर कलबागांच्या व्यक्तिमत्वामुळे मी पण प्रभावित झालो आणि मी पण त्यांना जॉईन झालो माझं इंजिनिअरिंग आणि सगळं मॅनेजमेंटचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर. साधारण हे काम करत असताना म्हणजे एक तर प्रवाहाविरुद्ध पोहणं असाच हा प्रकार असतो की आपण म्हणजे एकदम ड्रॉपआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काम करतो, मुलांसाठी काम करतो. सुरुवातीला कशा पद्धतीचे अनुभव आले तुम्हाला हे काम करताना? नाही, खरं म्हणजे अनुभव काय म्हणतात त्याला, काही असा वेगळा अनुभव असा आला नाही. खरं म्हणजे ही जी मुलं आहेत ना, ह्या मुलांमध्ये खूप ऊर्जा असते. जे आपण स्कूल ड्रॉपआउट म्हणतो किंवा ज्यांना अभ्यासामध्ये रस नाहीये किंवा चांगले मार्क पडत नाहीयेत, ह्या मुलांमध्ये वेगळ्या प्रकारचं टॅलेंट असतं. आता फक्त त्या मुलांना आपल्याला वेगळी दिशा द्यायची असते. म्हणजे तुम्ही त्यांना ड्रॉपआउट म्हणता, प्रचलित अभ्यासक्रमामध्ये मार्क्स त्यांना कमी पडलेत,
पण ती मुलं काही टाकाऊ नसतात, त्यांना त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं टॅलेंट असतं. म्हणजे आता उदाहरणार्थ त्यांना एखाद्याला शेतीमध्ये खूप आवड आहे, एखाद्याला जनावरांविषयी खूप त्याला प्रेम आहे, एखाद्यामध्ये हा खाद्यपदार्थ बनवण्याची खूप चांगली कला आहे. आता त्याला चांगलं काय येतं हे शोधणं फक्त त्यामध्ये महत्वाचं असतं. आणि ते एकदा तुम्हाला शोधलं की मग तो मुलगा जोरात पुढे जातो. त्यामुळे खराबर आम्हाला त्या मुलांना जेव्हा कळतं की आपण पण त्यांच्या बरोबरीने काम करतो आहोत आणि अ, त्यांना जे बोर विषय वाटतात किंवा त्यांना जे काय पाठ्यपुस्तकामध्ये क्वेश्चन आन्सर द्यायचे आहेत, परीक्षा द्यायची आहे, वह्यांमागे वह्या भरवायच्या आहेत, असं करायचं नाहीये, तर आपल्याला स्वच्छंदीपणे काम करायचं आहे. तर मग ती पद्धत एन्जॉयबल होते आणि मग विद्यार्थी पण एन्जॉय करतात, आम्ही पण एन्जॉय करतो. म्हणजे ते शिकायचं बर्डन येत नाही. म्हणजे तुम्हाला लहानपणी कोणी सायकल चालवायला शिकवलं असेल, तर सायकल चालवणारा पण आणि सायकल शिकवणारा पण दोघे जण मजा करतात. किंवा तुम्हाला पोहायला शिकवलं असेल कोणीतरी, किंवा तुमच्या आईने तुम्हाला कदाचित काय खिचडी, त्यांना आईवर पण प्रेशर येत नाही. आणि काम करत करत शिकायची पद्धत आहे, जी नैसर्गिक पद्धत आहे, ती इतकी आनंददायी आहे की मला वाटत नाही की मला, उलट मी तर मजाच करतोय. म्हणजे आम्ही म्हणतो की आम्ही विज्ञान आश्रमात काम करतच नाही, आम्ही सगळेजण मजाच करत असतो काय तिथे. साधारण ऍडमिशन फ्लेक्स ही जी या माध्यमातून ह्या बॅनरच्या खाली जेव्हा तुम्ही काम करायला सुरुवात केली, तेव्हा या माध्यमातून कशा प्रकारचे अनुभव आले आणि असा एखादा अनुभव तुमच्याकडे असेल की बाबा ज्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने एखाद्या विद्यार्थ्याला एक दिशा चांगली मिळालेली आहे? नाही, कसं आहे माहिती का, विज्ञान आश्रम हे पाबळ नावाच्या गावात आहे. पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आमच्याकडे आम्ही वर्षभरामध्ये साधारणपणे 200 विद्यार्थी आमच्याकडे शिकायला येतात वेगवेगळ्या टप्प्यावर. आता महाराष्ट्रामध्ये एकूण अशा प्रकारे प्रचलित अभ्यासक्रमापासून नाराज झालेली विद्यार्थी संख्या भरपूर मोठी आहे. पण आम्ही आतापर्यंत या 200 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो आणि ज्यांना माहिती आहे तीच विद्यार्थी आमच्याकडे येतात. तर मग असा विचार झाला की अरे आपल्याला अजून जे काही रिमोट लोकेशन, जसं तुम्ही आता कोकणमध्ये आहात, तर अशा दूरवरच्या म्हणजे पुण्यापासून लांब असलेल्या शहरांमध्ये किंवा तालुक्या प्लेसला पण अशा प्रकारच्या शिक्षण पद्धतीविषयीची जागृती झाली पाहिजे. आणि मग त्यासाठी आम्ही दोघांनी एकत्र काम करायला सुरुवात केली. आता यावर्षी सुरुवातच आहे. म्हणजे प्रथमच आम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतोय. पण आम्हाला प्रयत्न असा आहे की आम्हाला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं किंवा छोट्या-छोट्या गावांमधून सुद्धा जी अशी प्रचलित शिक्षण पद्धतीला फ्रस्ट्रेट झालेली विद्यार्थी आहेत, त्यांना सुद्धा ती दिशा मिळावी आणि त्यांनी विज्ञान आश्रमपर्यंत यावं, म्हणून खरा हा सगळा प्रयत्न आहे. खरं म्हणजे सर हे खूप मोठं काम आहे. ज्या पद्धतीनं आपण बघतो की जर चांगले मार्क्स नाही मिळाले किंवा कोणी नापास झालं तर अगदी आत्महत्येपर्यंत टोकाचं पाऊल उचलणारी मुलं आहेत. काय त्यांची मानसिकता असते माहित नाही, पण ही जी मानसिकता आहे ती बदलण्याचं काम या आपल्या कार्यातून होणार आहे. साधारणपणे या सगळ्या गोष्टी सुरू करत असताना किंवा आतापर्यंत तुम्ही अनेक विद्यार्थी पाहिले असतील, असा एखादा अनुभव तुम्हाला सांगता येईल का की ज्यामुळे एक चांगली दिशा एखाद्या विद्यार्थ्याला मिळालेली आहे, जो मार्क्स कमी असलेला असेल किंवा थोडासा अकॅडमिक मध्ये मागा असेल, असा विद्यार्थी एखादा, असा अनुभव एखादा तुम्हाला सांगता येईल का? अनेक अनेक अनुभव सांगता येतील. म्हणजे तुमच्या रायगडमध्ये मला अनेक विद्यार्थी कोकणातून पण माझ्याकडे येतात, ज्यांना या कार्यक्रमाची माहिती आहे. योगेश लाड नावाचा विद्यार्थी आहे. तो पाबळमध्ये आला आणि मुंबईला जायच्या ऐवजी तो आमच्याकडे आला. आमच्याकडे वर्षभराचा ग्रामीण तंत्रज्ञान त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला वर्षभराचा. 1-2 वर्कशॉपमध्ये अनुभव घेतले आणि आता त्यांनी त्याचं स्वतःच राजापूर जवळ त्यांनी त्याचं वर्कशॉप टाकलेलं आहे. त्याच्याकडे आता 2 पिकअप व्हॅन आहेत. एक 5-7 लोक कामाला आहेत. चांगलं घर बांधलंय, त्या घरामध्ये आई वडिलांबरोबर तो राहतो. मग त्याच्याशी मागे मी एकदा बोलत असताना त्याला म्हटलं की अरे जर तू विज्ञान आश्रमात आला नसता तर काय केलं असतंस? तर त्यांनी सगळं सांगितलं, विज्ञान आश्रमात नसतो आलो तर मी मुंबईला गेलो असतो काम करायला. आणि आता तो म्हणतो की मुलं माझ्याकडे जेव्हा गावामध्ये येतात दिवाळी गणपतीला आणि याला मुंबईतली मित्र माझी येतात, तेव्हा ते म्हणतात तू बरं झालं की तू गावात राहिलास, तू आई वडिलांबरोबर राहतोय, चांगलं घर आहे तुझं आणि तू फॅब्रिकेशनचा व्यवसाय करून अजून त्यांनी 4 लोक कामाला पण ठेवलेली आहेत. अशी मला अनेक उदाहरणं येतील. दापोली जवळ चिखलगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणून बरेच विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत. ते व्यवसाय करत आहेत. सिंधुदुर्ग मधलं मुलं आलेली आहेत, त्यांचे व्यवसाय त्या भागात आहेत. तर मला अनेक उदाहरणं सांगता येतील की जी आली आहेत परत आपल्या गावामध्ये जाऊन योग्य प्रकारचा व्यवसाय चांगला करतायत.
सर, साधारणपणे आपण ऍडमिशन फ्लेक्स सोबत जे काम सुरू केलं तर त्या दरम्यान या एक करिअर गायडन्सला एक थोडासा सायंटिफिक टच देणं किंवा एक शास्त्रीय पद्धतीने या सगळ्या गोष्टी करणं, या सगळ्या गोष्टी ऍडमिशन फ्लेक्सच्या माध्यमातून होतात. तर तुमचा त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता? कशा पद्धतीने आपण इकडे काम करतात त्यांच्यासोबत? हा म्हणजे आमचा जो त्यांच्याबरोबरचा काम करायचा अनुभव असा आहे की एकतर ही माहिती त्या लोकांपर्यंत पोहोचतं, म्हणजे त्यांचं जे नेटवर्क आहे. अ, जर एखाद्याला असं वाटलं की नाही बाबा पुणे फार लांब आहे आणि मग पुण्यामध्ये पाबळ गावामध्ये येऊन माहिती घेणं, प्रत्यक्ष बघणं, तर यापेक्षा त्यांना त्यांच्या जवळपासचं एखादं सेंटर असेल की ज्या ठिकाणी ही पूर्ण माहिती मिळू शकेल आणि त्यांच्या गावामधला कोणीतरी माणूस त्यांना ही सगळी माहिती उपलब्ध करून देऊन त्यांचा आणि आमच्या मधला दुवा जोडणारा बनणार असेल, तर ते फार मोठी मदत ही दोघांनाही होणार आहे. म्हणजे आम्हाला पण योग्य होतकरू मुलांपर्यंत पोहोचता येणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचणं सहज शक्य होणार आहे. आणि खरं काही वर्षामध्ये आम्ही असं बघितलं की आमच्याकडे शहरामधून म्हणजे पुण्यामधून मुंबईमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढलंय. पण विज्ञान आश्रम ही स्वयंसेवी संस्था आहे आणि तिचा उद्देश हा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं ट्रेनिंग देणं आणि व्यवसाय करायला त्यांना उद्योग करणं हे आहे. त्यामुळे आमचा भर असा आहे की आम्हाला जास्तीत जास्त रिमोट भागातले विद्यार्थी पुण्यात पाबळमध्ये यावीत, उद्योजक बनावीत आणि आपल्या गावामध्ये जाऊन त्यांनी व्यवसाय करावा, हा आमचा उद्देश आहे. पण तो कुठेतरी ज्यांना पुण्याजवळ जास्त माहिती आहे, संधी आहे, ती लोक आमच्याकडे येत होते. पण आम्हाला अशी लांब लांबची पण विद्यार्थी आम्हाला हवी आहेत आमच्या कॅम्पसमध्ये. त्यामुळे हे विन विन सिच्युएशन आहे दोघांसाठी, त्यांच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण. तर अशा प्रकारचं हे सहकार्य आहे. तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे आणि त्याच पद्धतीनं हे कार्य अशा पद्धतीने सुरू आहे. हे पोहोचण्यासाठी आपल्याला एकमेकांच्या मदतीची गरज असते किंवा प्लॅटफॉर्मची गरज असते. या सगळ्या पातळीवर ह्या पूर्ण गोष्टी असतात. एक हे काम जे तुम्ही आता करताय ते काम खरंच आवश्यक आहे. शिक्षण प्रक्रियेमध्ये कदाचित खरं तर प्रशासनानं किंवा सरकारनं या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे किंवा त्या संदर्भात काम केलं पाहिजे. तर या संदर्भात तुमच्या काय अपेक्षा आहेत की कुणी कुणी ह्यात लक्ष घालायला पाहिजे किंवा काम हे वाढण्यासाठी काय काय व्हायला पाहिजे? नाही, खरा हा दोष शिक्षण पद्धतीचा आहे. म्हणजे अगदी काय तुम्हाला मी आता तालुका स्तरावर पण ITI आहेत, टेक्निकल इन्स्टिट्यूट खूप तयार झालेले आहेत. पण कसं आहे की आपला इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटर झालं किंवा वेगळे स्किल ट्रेनिंग प्रोग्राम झाले, त्यांचा भर हा युवकांना अ, उद्योगांमध्ये नोकरी मिळवून देणं हा असतो, की त्यांना ITI करून कुठेतरी कंपनीमध्ये रोजगार मिळवून देणं हा त्यांचा हेतू असतो. खरं म्हणजे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये पण खूप संधी उपलब्ध आहे. आपल्या गावामध्ये पण विकासाची अनेक कामं करायची आहेत आणि हे सगळं काम करण्यासाठी आपल्या गावामध्ये पण मनुष्यबळ खूप लागणार आहे. पण मग आपल्या ट्रेनिंग प्रोग्रामची दिशा, आपल्या ज्या प्रकारचा आपण कोर्सेस घेऊ त्याची दिशा, ही आपल्या ग्रामीण भागाला उपयोगी त्यांच्या विकास प्रक्रियेमध्ये कॉन्ट्रीब्युट करू शकेल असं मनुष्यबळ तयार करण्यासाठी आपण करतोय का? तर बऱ्याच कोर्सेसची रचना तशी नाहीये. तर खरी अपेक्षा अशी आहे की का बरं सिंधुदुर्गामधल्या मुलाला विज्ञान आश्रममध्ये, पाबळमध्ये, पुण्याजवळ यावं लागेल? त्याला खरं सिंधुदुर्ग मधल्या ITI मध्ये किंवा त्यांच्या जवळपासच्या विदर्भातल्या ITI मध्ये त्यांना त्यांच्या भागामध्ये व्यवसाय सुरू करता येतील अशा प्रकारचं शिक्षण त्यांना दिलं गेलं पाहिजे. दुर्दैवाने ती तशा प्रकारचा करिक्युलम किंवा तशा प्रकारची रचना ही त्या सध्याच्या स्किल ट्रेनिंग प्रोग्रामची नाहीये. किंवा जे आता गव्हर्नमेंटचे पण कौशल्य विकास अभ्यासक्रम आहेत, त्यांचा सगळा भर हा प्लेसमेंटवर आहे किंवा उद्योगांमध्ये नोकऱ्या देणं, तिथे मनुष्यबळ पुरवणं असा आहे. ग्रामीण भागाला मनुष्यबळ पुरवायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला आमच्या युवकांना ट्रेन करायचंय असा उद्देश त्या याचा नसल्यामुळे थोडीशी अडचण आहे. बघूयात, पण अशा वयात राहूयात आपण. अगदी अगदी बरोबर आहे. कारण शेतीमध्ये पदवीधर झालेला युवक सुद्धा मातीत हात घालायला लाजतो किंवा त्याला ते हे वाटतं किंवा मेकॅनिकल इंजिनियर सुद्धा गाडी खोलताना हात काळे करायला म्हणजे दचकतो थोडासा. हे शिक्षणाचेच परिणाम आहेत. शिक्षणाची दिशा चुकीची आहे. हे अगदी बरोबर आहे. पण या सगळ्या गोष्टीवर आपण ज्या पद्धतीने पुढे निघालो आहोत, त्यात कुणाकुणाचा हातभार आता आवश्यक आहे? कशा पद्धतीने हे व्हायला पाहिजे काम? तुमच्या अपेक्षा काय आहेत? सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालक. हं. अं, म्हणजे समाज म्हणून जो पालक आहे त्यांनी आपल्या मुलाला मार्क कमी पडले तर फार काही खूप टेन्शन घ्यायची गरज नाहीये. किंवा तर त्यांनी आपल्या मुलाला त्याच्यामधला जो काही कल आहे किंवा त्याला जे काही त्याला करायला आवडतं आहे, ती त्याला मुभा दिली पाहिजे. त्यात गडबड अशी होते की विद्यार्थ्यांना सांगता येत नाही की मला काय नक्की हवंय, मला काय करायचंय. तर मला असं वाटतं की आपल्या ज्या माध्यमिक शाळा आहेत त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
म्हणजे आम्ही माध्यमिक शाळांमध्ये बरोबर पण काम करतो. कोकणामधल्या पण अनेक शाळांमध्ये आमचा कार्यक्रम राबवला जातो. आम्ही शाळेमध्येच मुलांना वेगवेगळ्या व्यवसायाची तोंड ओळख करून देतो. म्हणजे एक मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख नावाचा आमचा अभ्यासक्रम आहे. महाराष्ट्रातल्या अनेक शाळांमध्ये तो राबवला जातो. माध्यमिक शाळांमध्ये एसएससी बोर्डाचा अप्रूव्ड प्रोग्राम आहे. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना कामाच्या विश्वाची ओळख ही त्यांच्या माध्यमिक स्तरावरच व्हायला पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पण तशा प्रकारचं धोरण म्हणून त्यांनी ते मान्य केलंय की आपल्या विद्यार्थ्यांना 8वी 9वी 10वी मध्ये अगदी 6वी पासून वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायांचा अनुभव मिळाला पाहिजे किंवा एक्सपोजर मिळालं पाहिजे. म्हणजे 10वी नंतर त्यांना मला नक्की काय आवडतं किंवा मला पुढे आयुष्यात काय करायचं हे त्यांना सांगता येईल. तर तशा प्रकारचं एक्सपोजर आपल्याला माध्यमिक स्तरावर मिळालं पाहिजे. मला वाटतं न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ते ऍक्सेप्ट झालेलं आहे. आता अंमलबजावणीमध्ये कसं येत आहे, तर ते तसं येण्यासाठी मात्र आपल्या पालकांनी, शिक्षकांनी आणि समाज म्हणून सगळ्यांनीच त्याचा आग्रह धरला पाहिजे. अगदी बरोबर. या सगळ्याचा एक चांगला परिणाम होईल आणि ज्या गुणवत्तेसाठी किंवा केवळ टक्केवारीसाठी आग्रह धरला जातो किंवा एक मोठा बिझनेस क्लास तयार झालाय त्या सगळ्या गोष्टीवर काम करणारा, तर त्याला एक चांगलं उत्तर मिळेल, चांगला एक मेसेज समाजामध्ये जाईल असं मला वाटतं. सर, आपण खूप खूप चांगल्या पद्धतीने ही माहिती सांगितलीत आणि आपल्या कामाला नेहमीच आमच्या शुभेच्छा राहतील. कोकणसाद लाईव्ह नेहमी आपल्या सोबत राहील. आपण माहिती दिलीत वेळात वेळ काढून. आणखीन काही आमच्या कोकणातल्या मुलांचे प्रश्न असतील, पालकांचे प्रश्न असतील तर निश्चितपणे आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास आपण वेळ दिलात त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.